पहिल्यांदा जरी बनवला तरी सहज बनवता येतील असं अनारसांचं पीठ तयार झालेलं आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अचूक प्रमाणामध्ये परफेक्ट अनारसांचं पीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत। चला तर मग सुरू करूयात। तर इथे मी जुना तांदूळ घेतलेला आहे 2 वाटी। या वाटीने मी 2 वाटी हा तांदूळ घेतलेला आहे। ज्या तांदळाचा भात मोकळा होतो असा तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे। इंद्रायणी सारखा चिकट होणारा भात आपल्याला इथे वापरायचा नाही आहे। तर इथे मी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी पाणी टाकून हा तांदूळ आता आपल्याला 3 दिवसांसाठी ठेवून द्यायचा आहे। म्हणजे आज मी गुरुवारी हे तांदूळ भिजवलेले आहेत, तर आता मी हे तांदूळ रविवारी काढणार आहे। रविवारी 4थ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ काढायचे आहेत आणि दररोज याच्यातील सकाळी पाणी बदलायचं आहे आणि नवीन पाणी टाकायचं आहे। तर इथे आज 4था दिवस रविवार आहे आणि इथे पाणी बघू शकता तुम्ही थोडंसं फेसाळलेलं दिसत आहे। तर आता याच्यातील पाणी काढायचं आहे आणि तांदूळ जे आहे आपल्याला चाळणीवर निथळण्यासाठी काढून ठेवायचं आहे। तर साधारण 5 ते 10 मिनिट आपण हे पाणी निथळून घेऊया तांदळातलं। पाणी निथळल्यानंतर हे तांदूळ आपल्याला कॉटनच्या कपड्यावर पसरवून घ्यायचे आहेत। तर हे तांदूळ आपल्याला उन्हामध्ये अजिबात वाळवायचे नाही आहेत, सावलीमध्येच वाळवून घ्यायचे आहेत। तर साधारण एक अर्धा तास लागेल। जर पंखा लावला तर अगदी 10 ते 15 मिनिटात हे तांदूळ वाळून तयार होतात। तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांनी चेक करू शकता। तर याची क्वांटिटी कमी असल्यामुळे पटकन हे वाळून जातात। तुम्ही जर जास्त प्रमाणात वाळवत ठेवले असतील तर तुम्ही एक 15-20 मिनिटांनी चेक करू शकता। तांदूळ आपल्याला पूर्ण कोरडा करायचा नाही आहे, पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे आणि तांदळामध्ये थोडंसं मॉइश्चर राहिलं पाहिजे। तर इथे बघू शकता तुम्ही हा तांदूळ हाताला थोडासा लागतोय पण पाणी याच्यामध्ये अजिबात नाही आहे। अशा पद्धतीचा आपल्याला तांदूळ लागणार आहे। तर तांदळाचे मी 2 भाग केलेले आहेत आणि त्याच्यातील एक भाग मी मिक्सरला आता फिरवून घेते। थोडासा दमट असा हा तांदूळ राहिला पाहिजे। तर हा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये मी मैद्याची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावर हे पीठ टाकून चाळून घेते। मैद्याच्या चाळणीनेच आपल्याला हे पीठ चाळायचं आहे। तर हा राहिलेला रवा पुढच्या तांदळाबरोबर परत एकदा वाटून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा आता आपण चाळून घेऊया। तर हा सुद्धा आपण चाळून घेऊया आणि हा चाळून घेतल्यानंतर परत याचा रवा राहतो, तो रवा परत 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरून तो पुन्हा चाळून घ्यायचा आहे। आणि त्यानंतर सुद्धा हा थोडासा रवा राहतो तो या पिठामध्ये मिक्स करायचा नाही। तर हा रवा तुम्ही इडली डोशासाठी वापरू शकताय। तर हे कमी क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला प्रमाण बनवून दाखवत आहे, तर त्याच्यामुळे मी हे मिक्सरला बनवलेलं आहे। तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल, अर्धा किलो 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्त, सरळ हे गिरणीतून दळून आणा म्हणजे पूर्ण पीठ निघेल। तर आता गूळ टाकण्यासाठी आपल्याला हे प्रमाण पिठाचं मोजून घ्यायचं आहे। ज्या वाटीने मी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने मी हे पीठ मोजून घेते। तर मी तुम्हाला गुळाचा अंदाज सांगते। जर तुम्ही तांदूळ 2 वाटी घेतला तर गूळ 1 वाटी घ्यायचा आहे आणि पीठ जेवढं आहे त्याच्या निम्म गूळ घ्यायचा आहे। दोन्हीचंही मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, कारण तांदळाचा जो रवा राहतो तो आपण घेत नाही, तर त्याच्यामुळे हे प्रमाण परफेक्ट होतं। तर इथे 2 वाटी आणि वरती थोडंसं अर्धी वाटीला कमी असं हे तांदळाचं पीठ झालेलं आहे। तर हे पीठ बघू शकता तुम्ही अतिशय बारीक असं हे झालेलं आहे। तर या पिठामध्ये आता गूळ टाकायचा आहे। तर 2 वाटीच्या अंदाजाने मी इथे 1 वाटी गूळ टाकणार आहे। गूळ नेहमी पिवळा घ्यायचा आहे, याच्यामुळे अनारसांना कलर छान येतो। जर तुम्ही थोडासा काळपट गूळ घेतला तर अनारसांचा रंगसुद्धा तसा येतो। तर इथे चिक्कीचा गूळ वगैरे घ्यायचा नाही आहे, आपला घरचा जो साधा नेहमीचा गूळ आपण आणतो तोच आपल्याला गूळ इथे घ्यायचा आहे। गूळ चिरून किंवा खिसूनच घ्यायचा आहे। आता या पिठामध्ये आपण हे मिक्स करूयात। तर इथे मी 2 वाटी पिठानुसार 1 वाटी गूळ असं हे प्रमाण टाकलेलं आहे आणि जे जादाचं पाव ते अर्धी वाटी पीठ होतं त्याचं मी इथं गूळ वापरलेला नाही आहे। कधी कधी तांदळाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर त्याच्यामुळे सुरुवातीला थोडंसं कमी टाका, गरज पडल्यास नंतर टाकता येईल। तर हे थोडंसं मी मिक्स करून घेते। तुम्हाला जर प्रमाण लक्षात ठेवायचं असेल तर 2 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ किंवा मग पीठ जेवढं आहे त्याच्या निम्मा गूळ। आणि दुसरा एक प्रकार म्हणजे वजनामध्ये, तर हे मी पीठ वजनामध्ये मोजून घेतलेलं आहे। 150 ग्रॅम पीठ होतं, तर इथे मी 100 ग्रॅम हे गूळ टाकलेलं आहे। आणि आता याला खूप मळावं लागतं आणि ती प्रोसेस टाळण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्याचा वापर करते आणि हे मी मिक्सरला फिरवून घेते। तर या पिठाचे मी 2 भाग केलेले आहेत आणि हा एक भाग मी आता मिक्सरला फिरवून घेते। तर इथे मी मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही छान एकजीव झालेलं आहे हे पीठ, पण बाइंड होत नाही आहे, याचा गोळा बनत नाही आहे।
तर गुळाचं प्रमाण अजून थोडंसं आपल्याला वाढवावं लागेल। तर जे जादाचं पीठ होतं साधारण अर्धी वाटीला थोडंसं कमी, तर त्याच्यासाठी मी इथे साधारण पाव वाटी हा गूळ घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे आणि या पिठामध्ये हा गूळ मी मिक्स करून घेते। तर गुळाचं जे प्रमाण आहे पूर्ण एकदम न टाकता अशा पद्धतीने थोडासा अंदाज घेत टाका, म्हणजे आपले अनारसे फसणार नाहीत। तर हे मिक्सरला फिरवलेलं पीठ मी काढून घेते आणि हे पीठ मी आता मिक्सरला फिरवून घेते। तर तुम्ही हे मिक्सरला फिरवणार नसाल तर हाताने सुद्धा छान एक 5 ते 10 मिनिटे मळून घेऊ शकता। तर आता बघा हे मगाशी आपण जे पीठ फिरवून घेतलं त्याच्यापेक्षा जास्त हे बाइंड होत आहे। तर हे मी भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि आधी जे फिरवलेलं पीठ होतं ते सुद्धा मी एका भांड्यामध्ये या काढून घेतलेलं आहे। तर आता आपल्याला या सर्व पिठाला एकत्र करून एक 4 ते 5 मिनिटे छान मळून घ्यायचं आहे। तर अनारसांचं जे पीठ असतं त्याला छान मळावं लागतं, जितकं तुम्ही मळाल तितके अनारसे छान जाळीदार होतात। तर हाताने मी छान रगडून याला एक 4 ते 5 मिनिटे याला मळून घेते, अगदी छान गोळा झाला पाहिजे तितपत आपल्याला हे मळायचं आहे। तर या पिठामध्ये आपण तूप, दूध किंवा केळ काहीही घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा छान हे मळलं जातं आहे आणि फक्त गुळाचा वापर करून आपण हे पीठ मळलेलं आहे। तर हे पीठ असं तुम्ही बनवून ठेवा आणि 2 ते 3 महिने या पिठाला काहीही होत नाही, तुम्ही कधीही याचे अनारसे बनवू शकता। तर हे बघा हे मी छान मळून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे गोळे छान बनत आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत, लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता आणि असे गोळे बनवून एखाद्या डब्यामध्ये भरून हे पीठ ठेवायचं आहे आणि तुम्हाला जेव्हा हवे तेव्हा तुम्ही याचे अनारसे बनवू शकता। तर किमान 2 दिवस आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि 2 दिवसानंतर तुम्ही याचे कधीही अनारसे बनवू शकता। तर हे पीठ एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि तो डबा आपल्याला उबदार ठिकाणी ठेवून द्यायचा आहे। कमीत कमी आपल्याला 2 दिवस हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याचे अनारसे बनवायचे आहेत। तर 2 दिवसानंतर मी याचे अनारसे बनवणार आहे। तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे अनारसांचं पीठ बनवून ठेवा आणि अगदी परफेक्ट असे हे अनारसे याच्यापासून बनतात। तर जरूर करून पहा। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।